नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण ठेचा बनवणार आहोत, तो पण मक्यांच्या बियाचा. खायला असा झणझणीत आणि चविष्ट लागतो. कढई गरम करत ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. तर हे बघा मक्याचं बी आहे, तर त्यांना मी थोड्याशा पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, कढईमध्ये हे थोडं साधारणसं आपल्याला हे भाजायचं आहे, जास्त असं भाजायचं नाही आहे. हलके असे डाग पडसतर आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. असं बी भाजून घ्यायचं आहे, जास्त प्रमाणात भाजायचं नाही आहे. बघा असे थोडे डाग पडले की बी काढून घ्यायचं. आता आपल्याला खलबत्त्यात काय कुटायचे बघा, ह्या हिरव्या मिरच्या तुम्ही तिखटाप्रमाणे वापरा. अर्धा चमचा जिरे, एक गड्डी लसूण आहे, हा देशी लसूण आहे, थोडासा जास्तच घालावा लसूण ठेचायला. कोथिंबीर आणि हे मोठं मीठ आहे बघा, तर तुम्ही चवीप्रमाणे मीठ घाला. आता ह्याच्यामध्ये बघा ही शेंगदाणे मी भाजलेले आहेत, ह्याचे काही मी साल काढलेली नाही, तर तुम्हाला काढायचं असली तर काढा. ह्याच्यामध्येच बघा हे मक्याचं बी आपण बघा कसे डाग दिसते, त्याला असे डाग पडसतर भाजायचे, पण जास्त असे करपून द्यायचे नाही आहेत. हलके डाग पडले की त्याला काढून घ्यायचं आणि हे गरम असतानाच कुटायचे, कारण थोडेसे थंड जर झाले ना तर हे कडक होतात. आता हे खलबत्त्यामध्ये बघा मी कुटून घेते. हे बघा असं चांगलं कुटून घ्यायचं, एकजीव झाला पाहिजे चांगला. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर तेल पण थोडंसंच टाकायचं आहे बघा. त्याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे एवढा कांदा भाजायचा. कांदा बघा असा भाजायचा, कांदा बघा असा कलर चेंज होतोवर भाजायचे. त्याच्यामध्ये आता आपण हा ठेचा टाकून घेऊया. हा ठेचा बरं का वरण भातावर खा, भाकरीवर खा, ज्वारीच्या भाकरीवर खा, तांदळाच्या भाकरीवर खा, एकदम एक नंबर चवीला लागतो. तर आता ह्याला गॅस फास्ट आहे बघा, स्लो केला आणि एकदम आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हा ठेचा 4 ते 5 दिवस टिकतो, पण तुम्ही व्यवस्थित असं चांगलं परतून घ्या. 7 ते 8 मिनटं झालं बघा, मी एकसारखं परतत आलेले आहे. असा कलर येस्तवर बघा परतायचा. तर मी गॅस बंद करते. बघा किती छान असा झालेला आहे. हा 4 ते 5 दिवस ठेचा राहतो. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जरी काढून खाल्ला तरी चालेल. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.